नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी फणसाच्या गऱ्याचा मिल्कशेक बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे फणसाचे गरे आहेत बघा, अर्धा किलो आणले होते, म्हणजे 250 ग्रॅम 500 ग्रॅम हे फणसाचे गरे आहेत। हे अर्धा लिटर दूध आहे, हे 150 ग्रॅम साखर आहे, हे बर्फाचे तुकडे आहेत बघा, हे जायफळ वेलची पूड आहे। तर आता ह्याच्यामध्ये पहिले हे फणसाचे गरे टाकते। ह्याच्यामध्ये बघा हे साखर टाकून मी बारीक केलेलं आहे, वेलची जायफळ पूड, 4 वेलची आहे आणि छोटा एकदम तुकडा जायफळचा आहे। हे आता बघा आता ह्याच्यामध्ये बघा मी हे अर्धा लिटर दूध ओतते बघा। हा बघा आता हा झालेला आहे। जर हा मिल्कशेक जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर भी करा।